अध्यक्ष महोदय, ही माझ्या 14 वर्षाच्या कारकिर्दीतली 9वी लक्षवेधी माझ्या मतदारसंघातील वर्तकनगर परिसरामध्ये पोलिसांची गृहनिर्माण संस्था 50 वर्षापूर्वी म्हणजे 1970 साली स्थापन झाली आणि त्या ठिकाणी अनेक पोलिसांच्या कुटुंबियांना राहायला मिळालं। परंतु 50 वर्षामध्ये अतिशय जर्जर अवस्था त्या पोलिसांच्या वसाहतीची झाल्यामुळे 3 वर्षापूर्वी पालकमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब त्या ठाण्याचे आहेत आणि मी स्वतः त्या पोलिसांच्या कुटुंबियांना विनंती केली आणि त्यांना दुसरीकडे रेंटल हाऊसिंगच्या घरामध्ये फक्त 160 स्क्वेअर फूट घरामध्ये त्यांना राहायला आम्ही परवानगी दिली। ज्यावेळेस त्यांची घरं आम्ही खाली करून घेतली अध्यक्ष महोदय, ते घरं खाली करायला तयार नव्हते, कारण आम्हाला घरं नाही तर दुसरीकडे आम्ही जाणार कुठे हा प्रश्न त्यांचा होता। तर त्यांना दुसरीकडे घरं देताना आम्ही आश्वासित केलं की परत आम्ही लवकरात लवकर 2 ते 3 वर्षामध्ये या इमारतीची पुनर्बांधणी करू। राज्य शासनाच्या गृह खात्यातर्फे, भाडातर्फे किंवा इतर कुठल्याही संस्थेच्या माध्यमातून डेव्हलपमेंट करून तुम्हाला मालकी हक्काची पक्की घरं या ठिकाणी देऊ। ज्या पोलिसांच्या कुटुंबियांना ही घरं दिलेली आहेत त्यांना काही माफक दरामध्ये किंवा मोफत सुद्धा ही घरं या ठिकाणी वितरित करण्याचं आश्वासन आताचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मी दिलं आणि त्यामुळे ती पोलिसांनी घरं खाली केली। अध्यक्ष महोदय, आज 3 वर्षापूर्वी त्या सगळ्या पोलिसांच्या कुटुंबियांच्या घरासाठी म्हाडानं निविदा प्रक्रिया राबवली। निविदा प्रक्रिया राबवल्यानंतर पर स्क्वेअर फूट 5400 रुपयाचा रेट म्हाडाला आला आणि 2 वर्षापासून ती फाईल म्हाडाच्या अधिकाऱ्यांच्या टेबलावर धूळ खात पडलेली आहे। कधीही त्या इमारती आज बांधून होतील, कधी बांधून होतील असा प्रश्न ते पोलिसांचे कुटुंबीय आम्हाला विचारत आहे। योगायोगानं मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब आणि गृह खाता आणि गृहनिर्माण खातं ज्यांच्याकडे आहे ते देवेंद्रजी फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झाले, त्यामुळे आता तरी आम्हाला न्याय मिळेल असं त्या पोलिसांच्या कुटुंबियांना वाटतं। अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की त्या पोलिसांच्या कुटुंबियांना घर शासन केव्हा देणार? म्हाडाच्या माध्यमातून, पोलिसांच्या गृहनिर्माण संस्थेच्या माध्यमातून किंवा अन्य कुठल्याही संस्थेच्या माध्यमातून अथवा त्याच्या बाजूला बिल्डिंग नंबर 55, 56, 57 हे पीपीपी तत्वावर ठाणे महापालिकेने बांधून घेतले आहेत, तर त्या तत्वावर तरी ही पोलिसांच्या कुटुंबियांच्या घराच्या इमारती चालू करणार का? आणि चालू केले तर ते किती दिवसात करणार आणि पोलिसांच्या कुटुंबियांना न्याय मिळणार का? हा माझा प्रश्न आहे। मंत्री महोदय। माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय प्रताप सरनाईक साहेबांनी हा जो विषय मांडला, ही वस्तुस्थिती आहे की या अतिशय पडायला आलेल्या इमारती होत्या आणि त्यामुळे तत्कालीन पालकमंत्री असलेले माननीय शिंदे साहेब, सरनाईक साहेब अशा सगळ्या लोकांनी त्यांना विनंती केली आणि त्यांना दुसरीकडे आपण शिफ्ट केलेलं आहे। आता याच्यामध्ये तात्काळ या घर बांधणीच्या संदर्भातला निर्णय सरकार करेल आणि म्हाडाच्या मार्फत किंवा पीपीपी यापैकी जे लवकर होऊ शकेल त्या संदर्भात आम्ही या संदर्भातला निर्णय घेऊ आणि त्याचं तात्काळ बांधकाम जे आहे ते सुरू करू। यासोबत एक त्यांनी जी मागणी केली आहे की त्यांना माफक दरात किंवा मोफत देण्यात यावी, आता या संदर्भात एक वस्तुस्थिती या सभागृहासमोर मला आणली पाहिजे की एक निर्णय आपण बीडीडीच्या संदर्भात घेतला, पण तो बीडीडीच्या संदर्भात घेताना त्याचं कारण असं होतं की बीडीडी चाळीमध्ये वर्षानुवर्ष लोक राहत होती आणि बीडीडी चाळीत राहणाऱ्या सगळ्यांनाच, म्हणजे तिथे केवळ पोलीस नव्हते तर तिथे मोठ्या प्रमाणात वेगवेगळे सगळे राहत होते आणि त्या सगळ्यांनाच आपण प्रोत्साहनपर त्या ठिकाणी मोफत घर देण्याचा निर्णय केला किंवा काही कॉस्टवर घेण्याचा निर्णय केला आणि म्हणून तिथे राहणारे जे पोलीस आहेत त्यांना आपण त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेतलं। मात्र हा निर्णय सरसकट करणं हे आपल्याला शक्य नाहीये, कारण आपल्याला सेवा निवासस्थानं लागतील। सगळ्या सेवा निवासस्थानांमध्ये पोलिसांना आपण जर मोफत घरं दिली तर आपल्याला त्या संदर्भात अडचणी निर्माण होतील। त्याचवेळी पोलिसांना घरं देण्याच्या संदर्भात मालकी हक्काची आपण आता डीजी लोन योजना सुरू केली आहे। 20 लाखापर्यंत त्यांना आपण लोन देतो आहोत। त्यांना जो घरं देईल त्याला ऍडिशनल FSI देतो आहोत। पोलिसांच्या गृहनिर्माण संस्थांना कमी खर्चामध्ये आपण त्या ठिकाणी जागा देतो आहोत। त्यांना स्टॅम्प ड्युटीमधून आपण सूट देतो आहोत, जेणेकरून एकदम माफक दरामध्ये त्यांना स्वतःच्या मालकी हक्काचं घर तयार करता येईल, अशा प्रकारची सगळी व्यवस्था करतो। त्यामुळे आता तरी या ठिकाणी तात्काळ घरं बांधून त्यांना सेवा निवासस्थानांमध्ये परत आणण्याचा या ठिकाणी आमचा प्रयत्न आहे। त्या संदर्भात अतिशय वेगानं कारवाई करता येईल। मालकी हक्कांच्या घरांच्या संदर्भात तिथे जर जागा आपल्याकडे ऍडिशनल उपलब्ध असेल किंवा FSI ऍडिशनल उपलब्ध असेल तर त्या संदर्भात त्यांची सोसायटी तयार करून त्यांना त्या ठिकाणी जागा देता येईल का आणि त्यांनाच
त्या ठिकाणी सगळ्या सवलती देऊन माफक किमतीमध्ये मालकी हक्काची घरं देता येईल का याची व्यवहार्यता देखील तपासून घेण्यात येईल.